साहिल समीर कुठे गेला बघल बघ दादा फोटो काढ ना
कृपया जरा काढून बाजूला लावायची आहे, मध्ये लावलेली आहे गाडी. जाणाऱ्या येणाऱ्यांना अडथळा होतोय. आणि गाडी नंबर प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमात उपस्थित राहणे शाल श्रीफळ सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ सत्कार करण्यात यावा. जोरदार टाळ्या होऊन जावे. Thank you.
महापुरुष गाड़ी अधिपति पुरुष में सवार
आहे